हॅलो एव्हरीवन. लास्ट लेक्चरला आपण न्यूटन्स लॉज ऑफ मोशन पाहिले होते. त्यामध्ये फर्स्ट लॉ, सेकंड लॉ आणि थर्ड लॉ आपण स्टडी केला होता. त्याच्यावर डिपेंड आपण लिनियर मोमेंटम किंवा कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम स्टडी करत होतो. ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण न्यूटन्स फर्स्ट लॉ यूज करून कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम एक्सप्लेन केलं होतं. त्याच्यामध्ये न्यूटन्स फर्स्ट लॉ आपल्याला माहीत आहे की काय सांगतो, कुठलाही ऑब्जेक्ट किंवा कुठलीही बॉडी तोपर्यंत त्याच्या स्टेट ऑफ रेस्टमध्ये राहील किंवा स्टेट ऑफ युनिफॉर्म मोशनमध्ये राहील जोपर्यंत त्याच्यावरती कुठला ना कुठला एक्सटर्नल अनबॅलन्स्ड फोर्स एक्झर्ट होत नाही तोपर्यंत. बरोबर. हा आपला न्यूटनचा फर्स्ट लॉ आहे. आज आपल्याला काय करायचं, हा लॉ यूज करून आपण काल लॉ ऑफ कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम एक्सप्लेन केलं होतं. जसं की F = 0 असेल तर डेरिव्हेटिव्ह ऑफ dp/dt हा काय येतो, 0 येतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी P हा कसा असेल, कॉन्स्टंट असेल. हे आपण काल पाहिलं होतं. आज न्यूटन सेकंड लॉ आणि थर्ड लॉ आपल्याला यूज करायचा आहे आणि त्याच्यावरून आपण परत एक वेळेस कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम एक्सप्लेन करणार आहोत. आता सेकंड लॉ आपल्याला काय सांगतो, रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम is proportional to the exerted force and takes place in the direction of exerted force or applied force, that is F is equal to dp/dt म्हणजेच मास इंटू ॲक्सलरेशन. हे काल मी तुम्हाला प्रूव्ह करून दाखवलं होतं. हा आपला न्यूटनचा सेकंड लॉ आहे. आणि थर्ड लॉ काय सांगतो तर F12 is equal to F21, फक्त साईन काय या ठिकाणी मायनस येईल. बरोबर आहे. हा न्यूटनचा थर्ड लॉ आहे. म्हणजे याचा अर्थ टू एव्हरी ॲक्शन देअर इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. बरोबर आहे. आता ह्या दोन लॉजचा यूज करून परत एक वेळेस आपल्याला कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम एक्सप्लेन करायचं आहे आणि त्याच्यावरून जो रिझल्ट येणार आहे किंवा जे बेसिक लॉ किंवा स्टेटमेंट येणार आहे ते तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे. आता बघा, प्रूफ लिहित असताना तुम्हाला एक्झाममध्ये काय लिहिणं गरजेचं आहे तर युजिंग न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन, युजिंग न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन, न्यूटन्स second law of motion, using Newton's second law of motion, consider a system of two particles which are acted only by forces of interaction like Coulomb's force or gravitational forces and no external forces acts on the system. या ठिकाणी आपण असं कन्सिडर करणार आहोत की न्यूटन्स सेकंड लॉ यूज करून आपण दोन सिस्टीम कन्सिडर करणार आहोत. ही समजा फर्स्ट सिस्टीम आहे आणि ही समजा सेकंड सिस्टीम आहे. या दोन सिस्टीमवरती कुठल्याही प्रकारचा एक्सटर्नल फोर्स एक्झर्ट होत नाही. जो काय फोर्स आहे तो त्यांचा इंटरनल रिॲक्शन आहे दोघांमधली. म्हणजे कशी, फॉर एक्झाम्पल कुलम्स लॉ, कुलम्स फोर्सेस. कुलम्स फोर्स आपल्याला माहीत आहे की दोन चार्ज पार्टिकल असेल त्यांच्यावरती एक्झर्ट होणारा फोर्स, किंवा हा आपल्याला समजत नसेल तर सिम्पल सगळ्यात ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. ही पहिली बॉडी म्हणजे काय, समजा अर्थ आहे आणि सेकंड बॉडी म्हणजे काय आहे, मून आहे. या दोघांनी एकमेकावरती एक्झर्ट केलेला फोर्स म्हणजे कुठला, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. या सिस्टीमवरती कुठल्याही बाहेरचा फोर्स एक्झर्ट होत नाही. त्याला म्हणायचं या कसले आयसोलेटेड सिस्टीम आहे जी आपण कन्सिडर केलेली आहे. हे फक्त या ठिकाणी या दोघांचंच इंटरॅक्शन आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एक्सटर्नल फोर्स प्रेझेंट नाही. असं असेल तर त्यांचं लिनियर मोमेंटम हे कॉन्झर्व्ड आहे. हे आपल्याला काय करायचे, प्रूव्ह करायचे बाय युजिंग न्यूटन सेकंड लॉ अँड थर्ड लॉ. मग आता आपण इथं बघा दोन पार्टिकल्स कन्सिडर केले. हे हा पहिला पार्टिकल आहे आणि हा सेकंड पार्टिकल आहे. बरोबर आहे. वाटलंच तुम्ही थोडं लांब डिस्टन्सवरती कन्सिडर करा. हा फर्स्ट पार्टिकल आहे आणि हा सेकंड पार्टिकल आहे. बरोबर आहे. आता आपल्याला एक माहीत आहे की आपण असं कन्सिडर केलं की ह्या दोन फोर्सेसमध्ये यांच्याच एक फोर्स आहे जो समजा या ठिकाणी कुठला आहे, आपण कन्सिडर केलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स आता पहिल्या ऑब्जेक्टनं दुसऱ्या ऑब्जेक्टवरती एक्झर्ट केला असेल, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स मी या ठिकाणी लिहितो F, किंवा असं लिहू आपण वेक्टर F12. म्हणजे याचा अर्थ काय, फोर्स एक्झर्टेड बाय फर्स्ट पार्टिकल ऑन सेकंड. F12चा मिनिंग काय होतो, फोर्स एक्झर्टेड बाय फर्स्ट पार्टिकल ऑन सेकंड पार्टिकल. बरोबर आहे. सिमिलरली ॲट द सेम टाईम सेकंड पार्टिकल ऑल्सो एक्झर्ट्स इक्वल अँड अपोजिट फोर्स, दॅट इज वेक्टर F21. याला कसं वाचायचं आपण, फोर्स एक्झर्टेड बाय सेकंड पार्टिकल ऑन फर्स्ट पार्टिकल. बरोबर आहे. आता या ठिकाणी आपल्याला इथं एक माहीत आहे की समजा येणं दिलेला फोर्स हा जर ॲक्शन फोर्स असेल तर येणं दिलेला फोर्स कुठला असतो, रिॲक्शन फोर्स असतो.
बरोबर आहे. पहिला फोर्स ॲक्शन असेल, दुसरा कुठला असतो रिॲक्शन. अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ, बरोबर आहे. न्यूटनचा जो थर्ड लॉ सांगतो आपल्याला काय म्हणतो, ॲक्शन अँड रिॲक्शन बिईंग इक्वल अँड अपोजिट. दोन्ही पण म्हणजे टू एव्हरी ॲक्शन देअर इज इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन. म्हणजे याचा अर्थ अकॉर्डिंग टू न्यूटन्स थर्ड लॉ ऑफ मोशन ह्या दोघांना आपण इक्वल लिहू शकतो. दॅट इज वेक्टर F12 इज इक्वल टू मायनस वेक्टर F21. मायनस साईन का वर येईल, कारण डायरेक्शन दोघांचं कसं आहे, एकमेकाच्या अपोजिट आहे. बरोबर आहे. आता अकॉर्डिंग टू न्यूटन्स सेकंड लॉ, न्यूटनचा सेकंड लॉ ऑफ मोशन काय सांगतो, F इज इक्वल टू dp/dt. बरोबर आहे. मग इथं आपण पहिल्या फोर्सला कसं लिहिणार, वेक्टर F12 इज इक्वल टू, आता dp/dt लिहिणार, परंतु मोमेंटम कोणाचं चेंज झालं आहे हे कसं ओळखायचं. या ठिकाणी मोमेंटममध्ये चेंज आहे, पण कोणाच्या मोमेंटममध्ये चेंज आहे, तर पहिल्या पार्टिकलनं दुसऱ्या पार्टिकलवरती फोर्स एक्झर्ट केला आहे. 1-2 म्हणजे काय, फोर्स एक्झर्टेड बाय फर्स्ट पार्टिकल ऑन सेकंड पार्टिकल. ज्या पार्टिकलवरती फोर्स एक्झर्ट झाला त्याच्या मोमेंटममध्ये काय झालं असेल, चेंज झाला असेल. म्हणजे आपण म्हणू शकतो F12 इज ड्यू टू रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर मोमेंटम इन द सेकंड पार्टिकल विथ रिस्पेक्ट टू टाईम. म्हणजे याचा अर्थ वेक्टर dp2/dt इज इक्वल टू वेक्टर F12. आता इथं आपल्याला P2ची व्हॅल्यू माहीत आहे. समजा आपण याचं मास कन्सिडर केलेलं आहे. याचं मास आहे M1, याचं मास आहे M2. बरोबर आहे. याच्यावरती फोर्स एक्झर्ट झाला, याच्यावरती पण फोर्स एक्झर्ट झाला आहे. याच्यावरती फोर्स एक्झर्ट झाल्यामुळं याची वेलॉसिटी V1 असेल, याची वेलॉसिटी V2 असेल, आणि तेच त्यांचे काय आहेत, मोमेंटम आहेत. त्याच्यामुळं काय येईल, d/dt ऑफ M2 V2 कशी क्वांटिटी आहे, वेक्टर. मग इथं काय होईल, हे M कॉमन निघालं आणि d/dt ऑफ वेक्टर V2. ठीक आहे. हा झाला फर्स्ट. आता सिमिलरली सेकंड, वेक्टर F21 इज इक्वल टू काय येईल त्या ठिकाणी, वेक्टर F21 इज इक्वल टू dp1 डिवायडेड बाय dt. म्हणजे काय येईल, d/dt ऑफ M1 इंटू वेक्टर V1. म्हणजे काय येईल, M1 कॉमन बाहेर काढलं, कॉन्स्टंट आहे, डेरिव्हेशनच्या बाहेर येईल. इथं काय येईल, d वेक्टर V1/dt. बरोबर आहे. हा झाला तुमचा वेक्टर F21. मग आता बट वी नो दॅट F12 इज इक्वल टू मायनस ऑफ F21. बरोबर आहे. त्याच्यामुळं हे दोन्ही कसे असतील, इक्वल. ह्या दोघांना जर आपण इक्वल घेतलं तर कसं होईल ते बघा. याला मी इकडे घेतो अगोदर, वेक्टर F12 प्लस वेक्टर F21 इज इक्वल टू 0. प्रत्येक वेळेस येतो वेक्टर F12 प्लस वेक्टर F21 इज इक्वल टू 0. मग आपल्याला माहीत आहे की F12 काय आहे, वेक्टर dp1/dt प्लस हे वेक्टर dp2/dt इज इक्वल टू 0. मग इथे काय होईल, हे कॉमन का d/dt ऑफ P1 प्लस P2. दोघांचा पण डेरिव्हेटिव्ह आहे, त्याला आपण असं डिस्ट्रीब्युशन लॉ यूज करू शकतो. P1 प्लस P2 इज इक्वल टू 0. मग डेरिव्हेटिव्ह कधी 0 येतो, ज्यावेळेस P1 प्लस P2 हा कसा आहे, कॉन्स्टंट आहे, त्यावेळेस डेरिव्हेटिव्ह 0 येतो. किंवा इंटिग्रेशन करून देखील तुम्हाला समजेल, P1 प्लस P2 इज इक्वल टू कॉन्स्टंट येईल. म्हणजेच काय, M1 V1 प्लस M2 V2 इज इक्वल टू 0. बरोबर आहे. म्हणजे इथं आपण काय शकतो, दस क्वांटिटी P1 प्लस P2 वेक्टर P1 प्लस P2 इज इक्वल टू M1 V1 प्लस M2 V2 which represents the total linear momentum of the system is constant. म्हणजे हे P1 प्लस P2 हे काय आहे, टोटल लिनियर मोमेंटम ऑफ सिस्टीम आहे, आणि हे कसं आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणजे आपण इथं कन्क्लुजन काय काढलं, द न्यूटन सेकंड अँड थर्ड लॉ ऑफ मोशन होल्ड गुड, द टोटल लिनियर मोमेंट ऑफ द सिस्टीम ऑफ टू पार्टिकल रिमेन्स कॉन्स्टंट. म्हणजे याचा अर्थ न्यूटनचा सेकंड अँड थर्ड लॉ कधी फॉलो होतो किंवा ओबे होतो, ज्यावेळेस कुठल्याही सिस्टमची टोटल लिनियर मोमेंटम कशी असते, कॉन्स्टंट असते. आणि त्याने आणखी एक सांगितलं ठिकाणी की दिस लॉ कॅन बी एक्सटेंडेड टू अ सिस्टीम ऑफ 3 or more
इंटरॅक्टिंग पार्टिकल्स. हाच लॉ आपण 2 किंवा 2पेक्षा जास्त इंटरॅक्टिंग पार्टिकल्स जर असतील त्यांना देखील आपण अप्लाय करू शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणी एक बेसिक लॉ तयार होतो. आणि दिस लॉ इज स्टेटेड ॲज द टोटल लिनियर मोमेंटम ऑफ सिस्टीम ऑफ पार्टिकल्स free from the action of external forces and subjected only to their mutual interaction remains constant no matter how complicated the forces are. म्हणजे ह्या ठिकाणी एक बेसिक लॉ तयार झाला. जर समजा 2 किंवा 2पेक्षा जास्त सिस्टीम दोन किंवा 2पेक्षा जास्त पार्टिकलची सिस्टीम त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा एक्सटर्नल फोर्स एक्झर्ट होत नाही, त्यांच्या आतमध्येच असणारा जो इंटरनल फोर्स आहे तो जो प्रेझेंट असेल तर त्या ठिकाणी आपण काय म्हणू शकतो त्यांची टोटल लिनियर मोमेंटम कशी आहे, कॉन्झर्व्ड आहे किंवा कॉन्स्टंट आहे. तरी त्या आणि दुसरी गोष्टीने काय सांगितली की या ठिकाणी असणारे फोर्सेस किती जरी कॉम्प्लिकेटेड असले तरी देखील काही फरक पडत नाही. त्या ठिकाणी टोटल लिनियर मोमेंटम कसं असेल, कॉन्झर्व्ड असेल. ठीक आहे. आता या ठिकाणी थांबू आपण. याच्यानंतर आपण वर्क आणि वर्क एनर्जी थेरम स्टडी करणार आहोत. ठीक आहे. थँक्यू.